नमस्कार, मी देश बोरगरे. मॅक्स महाराष्ट्राच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या विशेष बुलेटिनमध्ये काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी आणि रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर रघुराम राजन यांनी जो संवाद साधलेला आहे तो आपण पाहणार आहोत. आणि त्यानंतर शरद पवार यांनी फेसबुकच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेशी संवाद साधलेला आहे ते देखील आपण पाहणार आहोत. आणि त्यानंतर सर्वात मोठ्या हेडलाईनपासून बुलेटिनला सुरुवात करणार आहोत. देशात 1823 नवे कोरोना रुग्ण, 24 तासात 67 जणांचा मृत्यू. देशभरात 1823 नवे कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळले आहेत, तर मागील 24 तासात 67 जणांचा मृत्यू देखील झाला आहे. आता देशभरातील कोरोनाग्रस्तांची संख्या 33,710 झाली आहे. यापैकी 8,273 रुग्णांना आत्तापर्यंत डिस्चार्ज देखील देण्यात आलेला आहे, तर आत्तापर्यंत कोरोनाची लागण होऊन 1,075 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं ही माहिती दिली आहे. कशी देणार अर्थव्यवस्थेला चालना? पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतली बैठक. देशात कोरोनाचा उद्रेक झाल्यानंतर लॉकडाऊन लागू केल्यानंतर उद्भवलेल्या परिस्थितीवर मात करण्याच्या उद्देशाने परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी कोणते धोरण, रणनीती आखली पाहिजे, तसेच अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी स्थानिक गुंतवणुकीला कसे प्रोत्साहन द्यावे याबाबत चर्चा करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज बैठक घेतली आहे. बॉलिवूडचे ज्येष्ठ अभिनेते ऋषी कपूर यांचं निधन, मुंबईतील रुग्णालयात घेतला अखेरचा श्वास. ज्येष्ठ अभिनेते ऋषी कपूर यांचं निधन झालं आहे. ते गेल्या 2 वर्षापासून ल्युकेमिया आजाराशी लढत होते. काल तब्येत बिघडल्यानंतर त्यांना मुंबईतील HN रिलायन्स फाउंडेशन रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. आज सकाळी 8:45 त्यांचं निधन झालं. ऋषी कपूर मृत्यूसमयी 67 वर्षाचे होते. सोशल मीडियावर नेहमी सक्रिय असणाऱ्या ऋषी कपूर यांनी 2 एप्रिलनंतर ट्विटरवर कोणतीही पोस्ट केली नव्हती. त्यामुळे त्यांची प्रकृती नसल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत होता. ऋषी कपूर हे रुग्णालयात असल्याचं आणि कॅन्सरची झुंज देत असल्याचं रणधीर कपूर यांनी बुधवारी सांगितलं होतं. त्यांना श्वास घेण्याचा त्रास होत होता, त्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. यापूर्वी फेब्रुवारी महिन्यातही 2 वेळा त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. 4 मेपासून देशात लागू होणार नव्या गाईडलाईन्स, काही जिल्ह्यांना सूट मिळण्याची शक्यता. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर देशात लॉकडाऊन जाहीर करण्यात आला आहे. लॉकडाऊनचा दुसरा टप्पा 3 मे रोजी पूर्ण होईल. दरम्यान लॉकडाऊन संदर्भात 4 मेपासून नव्या गाईडलाईन्स लागू केल्या जाणार असल्याची माहिती केंद्र सरकारनं दिली आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाकडून एक ट्विट करून याबाबत माहिती देण्यात आली आहे. तसंच 4 मेपासून काही जिल्ह्यांमध्ये सशर्त सुट्टीही देण्यात येणार असून पुढील काही दिवसांमध्ये याबाबत सविस्तर माहिती देण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. 0 संख्येनंतरच लॉकडाऊन उघडला जाईल हा विचार अशक्य, रघुराम राजन यांचं वक्तव्य. कोरोना व्हायरसच्या पार्श्वभूमीवर देशात लॉकडाऊन जाहीर करण्यात आला आहे. लॉकडाऊनचा दुसरा टप्पा येत्या 3 मे रोजी पूर्ण होणार आहे. लॉकडाऊनच्या पार्श्वभूमीवर देशातील उद्योगधंदेही बंद आहेत. त्याचाच परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेवर झाला आहे. या दरम्यान काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांनी रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर डॉक्टर रघुराम राजन यांच्याशी संवाद साधला आहे. यावेळी त्यांनी लॉकडाऊनसह अन्य समस्यांवर भाष्य केलं आहे. 0 संख्येवरच लॉकडाऊन उघडला जाईल असं वाटत असेल तर ते अशक्य आहे असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं आहे. Opening up the economy, which are the parts you think of the economy that are critical to be opened up, and what's the sequence of opening up? It's a great question because I think as we turn from trying to bend the curve on infections and preventing hospitals and medical facilities from being overwhelmed, we have to start thinking about restarting people's livelihoods. It's all too easy to have a lockdown forever, but obviously that is unsustainable for the economy. So it has to be a sequencing. First, the places where you can maintain distancing, and it's not just distancing in the workplace, it's also distancing to and fro from the workplace, the transportation structure. Do people have private means of transport, their cycles or their scooters, or even cars, or do they depend on public transport? And if it's public transport, how do you maintain distance in public transport? So there's a lot of work that needs to be done, both on creating the structures as well as ensuring at the workplace it is relatively safe, as well as ensuring if there are accidents, there are fresh cases, how do you isolate quickly without having to go to a second lockdown or a third lockdown? Those will be devastating if we have to go there. That's what a lot of people say, that if you get into a cyclical lockdown, if you open up and then you're forced to shut down, and then you open up and you're forced to shut down again, then that is devastating for economic activity because it would completely destroy trust. Would you agree with that? I think that's right, because that would suggest, you take even a second lockdown, it means that you haven't been completely successful
in doing in reopening. And that raises questions of if you reopen again, will you go into a third lockdown? So it does diminish credibility. That said, I don't think we have to aim for 100% sort of success. That is 0 cases when we open up. That's unachievable. What we have to do is manage the reopening so that when there are cases, we isolate them. But at the heart of that management, knowing which areas are having heavy infections, which areas are not, at the heart of that process, of course, is testing. And there's a sense in India and that the testing capability is in itself limited. That we're a big country and that our ability to test like, the United States or like the European countries is comparatively limited. So how would you think about it with a sort of low level of testing? I mean, would you? It's a great question because take the United States right now. It's ramped up to about 150,000 tests per day. But the consensus amongst experts, certainly the epidemiologists, is that to really be confident about opening up, you have to triple that to 500,000 tests a day at least. And some are talking of numbers in the millions. Well, just multiply by 4 to get 4.5 to get India's population. And you're talking about 2 million tests a day if you want to get the level of confidence that you have in the United States. And clearly, we are nowhere near that. I think we're somewhere around 25, 30,000 tests a day at this point. But we have to be clever about opening up, which means perhaps do mass testing. Take, 1,000 samples and then check in a mass way whether there is any sign of the virus in those 1,000 samples. And if you do find that, then go deeper into that particular sample and check who it might be. But this way, these are ways of testing which reduce the burden on the test infrastructure and can allow us to try and vet much more. It's in some sense less intensive, but it is cleverer. We have to be cleverer about the reopening because we simply can't wait till we have that kind of facility. महाराष्ट्राच्या अर्थकारणावर विपरीत परिणाम होणार, शरद पवार यांचं भाकीत. लॉकडाऊनमुळे उद्योग, व्यापार, व्यवहार पूर्णपणे ठप्प असून याचा विपरीत परिणाम महाराष्ट्राच्या अर्थकारणावर होणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलं आहे. शरद पवार यांनी फेसबुकच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधला आहे. यावेळी बोलताना त्यांनी देशभरात अनेक ठिकाणी आर्थिक संकट उभं राहणार असून त्यासाठी सर्वांनी एकत्र चर्चा करून मार्ग काढला पाहिजे असं आवाहनही त्यांनी केलं आहे. आणि 1 मे हा जागतिक कामगार दिवस संपूर्ण विश्वामध्ये कष्ट करणाऱ्या माणसांच्या संबंधीचा सन्मान आणि स्मरण करण्याच्या संदर्भाचा हा दिवस आणि म्हणून या सर्व कष्टकरी वर्गाच्या संबंधीची कृतज्ञता व्यक्त करणार ही तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी. महाराष्ट्राच्या दृष्टीने आणखी एक महत्त्वाचा दिवस आज हा 1 मे साजरा केला जातो. तो म्हणजे 1 मे 1960 रोजी अनेक वर्ष महाराष्ट्राची मराठी भाषिकांचं राज्य व्हावं अशा प्रकारची जी अपेक्षा होती तिची बऱ्याच अंशी पूर्तता झालेला तो दिवस. आणि 1 मे 1960 या दिवशी त्यावेळेचे देशाचे प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू हे मुंबईत आले आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये नव्या राज्याच्या संबंधीचा निर्णय त्यांनी त्या ठिकाणी घेतला आणि त्या राज्याची सुरुवात 1 मे 1960 पासून झाली. आणि म्हणून हा दिवस आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. यंदाच्या वर्षी महाराष्ट्राच्या निर्मितीला जवळपास 60 वर्ष पूर्ण होतात.
आणि या 7 वर्षामध्ये अनेक क्षेत्रामध्ये जे काही आपण योगदान दिलं देशासाठी, राज्यासाठी, विविध घटकांच्यासाठी, याची कल्पना आपल्यापैकी प्रत्येकाला आहे. आज आणखीन एका व्यक्तीचं स्मरण करण्याचा दिवस आहे आणि तो म्हणजे अतिशय सोप्या आणि साध्या भाषेमध्ये आपल्या खंजिरीने ज्यांनी समन्वयाचा, मानवतेचा संदेश सबंध देशभर दिला, त्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची सुद्धा जयंती आहे. आणि मला खात्री आहे की राज्यातल्या अनेक भागामध्ये, शेजारच्या राज्यामध्ये सुद्धा ही जयंती साजरी केली जाते. या सगळ्या पार्श्वभूमीने आपल्याकडे बोलत असताना एका गोष्टीच्यामुळं आपण सगळेजणच अस्वस्थ झालो आणि त्याचं महत्त्वाचं कारण आपण काल आज या देशातल्या रसिकांना सतत त्यांचं समाधान करण्याच्यासाठी ज्यांनी आपलं आयुष्य दिलं, आपल्या कलेच्या दर्शनानं जे कलावंत लोकांच्यापर्यंत सर्वत्र पोचले, असे 2 महान कलावंत आज आपल्यामध्ये नाही. आणि एक इरफान खान की ज्यांनी आपलं आयुष्य कलेच्या क्षेत्रात दिलं आणि या कलेच्या माध्यमातून त्यांनी लोकांना संबोधित करण्याच्या संबंधीचं सुद्धा काम केलं. आज ते आपल्यामध्ये नाही. आणि त्याचबरोबर कपूर कुटुंबीय आणि या देशातला प्रत्येक रसिक यांचं एक आगळं वेगळं अशा प्रकारचं नातं काही पिढ्यांचं यशस्वी झालेलं आहे. मग ते पृथ्वीराज कपूर असतील, राज कपूर असतील, या सर्वांची कला ही महाराष्ट्रामध्येच नव्हे, देशामध्येच नव्हे, तर देशाच्या बाहेरसुद्धा अनेक राष्ट्राच्यामध्ये जाऊन पोचली आणि त्याच्यामध्ये त्यांचा सन्मान हा होत असेल. आज याच मालिकेतलं एक महान कलावंत ऋषी कपूर यांचं निधन झालं आज सकाळी आणि ते आपल्यामध्ये आज राहिलेले नाही. आणि म्हणून ज्या कुटुंबियांनी सबंध रसिकांना सातत्याने संतुष्ट ठेवण्याच्या संबंधीचं काम केलं, आज असे 2 महान कलाकार आपल्यामध्ये नाही आहेत. त्यांचं स्मरण करणं, त्यांना श्रद्धांजली अर्पण करणं ही आपल्याला सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून आपल्याशी बोलण्याची सुरुवात मी या दोघांच्याबद्दल एक प्रकारची श्रद्धांजली आणि कृतज्ञता व्यक्त करून करतो. सगळ्या जगामध्ये करोनाचं संकट हे किती मोठं आहे हे सांगण्याची आता आवश्यकता नाही. दिवसेंदिवस भारताच्या बाहेरची आपण आकडेवारी बघितली तर पाश्चिमात्य देशांच्यामध्ये करोनाच्या संबंधीचा प्रसार तर अधिक आहेच, पण त्याला बळी पडणाऱ्या लोकांची संख्या ही अधिक वाढलेली दिसते. दुर्दैवानं भारतामध्ये सुद्धा करोनाचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्याची जबरदस्त किंमत आपल्याला सुद्धा सर्व दृष्टीने द्यावी लागते. भारताच्या बाहेर आपण बघतो जे पाश्चिमात्य देश आहेत, जे आर्थिकदृष्ट्या अत्यंत सबल आहेत, विज्ञानाच्या आणि संशोधनाच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी फार मोठं काम केलेलं आहे, या देशामध्ये मग ते अमेरिका असेल, ते इंग्लंड असेल, ते स्पेन असेल, ते इटली असेल, ते जर्मनी असेल, या सगळ्या देशाच्यामध्ये जो प्रादुर्भाव झालेला आहे करोनाचा आणि त्याला सामोरं जाण्याच्यासाठी जे प्रयत्न चालू झाले त्याच्यामध्ये भारताच्या मानानं तुलनात्मक यश तिकडे कमी मिळतं आहे आणि मृत्यूमुखी पडलेल्या लोकांची संख्या टक्केवारीमध्ये ती अधिक आहे. आपण अशी अपेक्षा करूया की लवकरच त्याही परिसरामध्ये स्थिती बदलेल आणि
ज्या पद्धतीनं भारतामध्ये या सगळ्या परिसराच्या संदर्भात, प्रश्नाच्या संदर्भात जे प्रयत्न केले गेले तज्ज्ञांनी, वैद्यकीय क्षेत्रातल्या लोकांनी, जाणकारांनी आणि लोकांच्या सहकार्याने, तशी स्थिती इतरत्र सुद्धा निर्माण व्हावी. आज आपल्या देशामध्ये जर आपण बघितलं तर संख्या ही वाढती आहे. जवळपास 33,000च्या आसपास पेशंटची संख्या आहे. त्याच्यामध्ये जवळपास 1,074 लोक मृत्युमुखी पडलेले आहेत आणि 33,000मध्ये 8,325 लोक पेशंट हे उपचारानं बरे होऊन आज ते घरी गेलेले आहेत. हे संबंध देशाचं चित्र. आणि महाराष्ट्राचा जर आपण विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये 9,915 ही काल संध्याकाळपर्यंतचे आकडे आहेत. साधारणतः पेशंटची संख्या आहे. त्याच्यामध्ये 432 व्यक्तींचा मृत्यू झाला आणि उपचारानं घरी गेलेले 1,593 लोक आहेत. आज हे चित्र दिसते. भारताचा ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला अधिक संख्या आपल्याला मुंबई, पुणे, जळगाव, मालेगाव, औरंगाबाद आणि पुणे जिल्हा या सगळ्या परिसरामध्ये ही संख्या अधिक आहे. विशेषतः मुंबई आणि पुणे याच्यामध्ये ही संख्या अधिक आहे. त्याच्या खरोखर नाशिकमध्ये मालेगाव महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात सुद्धा पेशंटची संख्या ही अधिक आहे. पुण्यात दिवसभरात 104 नवे रुग्ण, 3 मृत्यू. बुधवारी दिवसभरात पुणे, पिंपरी आणि परिसरात 104 नव्या कोरोना रुग्णांची बाधा झाली आहे. त्यामुळे परिसरातील रुग्णांची संख्या 1,595 वर गेली आहे. दिवसभरात 3 रुग्णांचा मृत्यू झाला असून मृतांची एकूण संख्या 90 झाली आहे. भाजपला महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट हवी, राष्ट्रवादी काँग्रेसचा आरोप. महाराष्ट्रात पुन्हा एकदा राष्ट्रपती राजवट लागू व्हावी असं भाजपला वाटत असून त्यातूनच त्यांचे खटाटोप सुरू आहेत, अशी टीका जलसंपदा मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजपवर केली आहे. मिळेल त्या किमतीवर घरे विकून मोकळे व्हा, नितीन गडकरी यांचा बिल्डरांना सल्ला. बांधकाम व्यवसाय अडचणीत आलेला असतानाही घराच्या किमती कमी होत नाही. मुंबईत प्रति चौरस फूट 30 ते 40 हजार रुपये दर मिळेल या आशेवर अनेक बिल्डर असतात, पण त्यांनी जास्त लोभ बाळगू नये. मिळेल त्या किमतीत प्रसंगी ना नफा ना तोटा तत्वांवर घरं विकावीत असा सल्ला केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी बिल्डरांना दिला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचा आरोप, माझ्या पराभवासाठी चीन काहीही करू शकतो. अमेरिकेत कोरोनाचा थैमान घातला आहे. अमेरिकेतील मृतांची आकडाही भयंकर वाढत असून अमेरिकेचे अध्यक्ष कोरोनाच्या प्रसारावरून सातत्याने चीनवर टीका करत आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर आणखी खळबळजनक आरोप केला आहे. तो म्हणजे आगामी राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत माझा पराभव व्हावा, मी पुन्हा निवडून येऊ नये म्हणून चीन काहीही करू शकतो असा दावा ट्रम्प यांनी केला आहे. यासह इतर घडामोडी आणि अपडेट पाहण्यासाठी तुम्ही मॅक्स महाराष्ट्राची वेबसाईट, यूट्यूब, फेसबुक, ट्विटरला नक्की भेट द्या. धन्यवाद.